समर्थ रुरल एज्युकेशनल इन्स्टिट्यूट संचलित समर्थ शैक्षणिक संकुल बेल्ले येथे नुकताच 4 दिवसीय युवा महोत्सव मोठ्या दिमाखात आणि जल्लोषात पार पडलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे जुन्नर विभागीय संपादक रामदास सांगळे यांनी. पाहुयात. काव्य मैफल या हास्य कवितांच्या कार्यक्रमाद्वारे कवी नारायणपुरी, भरत दौंडकर, संदीप वाघोले आणि कैवारीकार विलास हाडवळे यांनी एक पुष्प गुंफले. काव्य मैफलीत कवी भरत दौंडकर यांनी वडिलांवर आधारित मार्मिक वाक्यांची आतषबाजी करत अंतर्मुख व्हायला लावणाऱ्या कविता देखील सादर केल्या. या कवितेला विद्यार्थ्यांकडून देखील टाळ्यांची दाद मिळाली. विविध कविता सादर करून महाराष्ट्राच्या साहित्य विश्वात वेगळी ओळख निर्माण करणारे कवी नारायणपुरी यांची ग्रामीण ढंगातील काटा ही कविता सूक्ष्म निरीक्षण शक्ती आणि विनोदबुद्धीचा प्रत्यय देत श्रोत्यांकडून मनमुराद हसे वसूल करणारी होती. नारायणपुरींनी सादर केलेले किस्से रसिकांना देखील खूप भावले. विडंबनातून त्यांनी माणसांच्या दैनंदिन जीवनात नकळत घडणारे विनोद चपखलपणे मांडलेत. कवी विलास हाडवळे यांनी मैत्रीण ही कविता सादर केली तर संदीप वाघोले यांनी देखील कविता सादर केली. निर्भया किती जिंकल्या मुलींनी मोजा गर्भात लढाया, किती जिंकल्या मुलींनी मोजा गर्भात लढाया. तुमच्यासाठी एक वाक्य मुलींकडून, की आपुल्याच आतडीचा भावा करू नये हेवा, आपुल्याच आतडीचा भावा करू नये हेवा. वाटा इस्टेटीत नको, वाटा काळ जात हवा, वाटा काळ जात हवा, वाटा काळ जात हवा. आणि हे आमचं कवी संमेलन हे काळजात वाटा मागणारं कवी संमेलन आहे. आमच्याकडे ना गावातून मुंबईतून काही नातू शिकून आले आणि आमच्या इथं मोठं घर बांधलं होतं आणि त्या घरामध्ये आजी आजोबांचे फोटो होते. नातवांनी ते म्हणे काय हे हुईस म्हणे हे कोण आहे. ती बडीनं म्हणले रे आजोबा हे म्हणे इंटेरियल डेकोरेशनला मॅच होत नाहीत म्हणे हे काढा बाहेर फेका म्हणे नाही तर अल्बममध्ये ठेवा. त्यांनी अल्बममध्ये ठेवून टाकले आजी आजोबा आणि त्या जागी 5 बाबांचे फोटो छापले, फोटो टाकले आणि त्यातले 4 बाबा आपोआप गळून पडले. 2-3 बाबा एक धाडीवाला बाबा अजून आहे म्हणून कसं काय नाही म्हणे त्याच्यावर बलात्काराचा आरोप सिद्ध व्हायचा आहे तो झाला की मग काढणार आहे म्हणे. म्हणजे कवितेने असेही डोळे उघडले पाहिजेत. म्हणून माझी ही कविता छोटी त्या 5 बाबांची. इतर चांगल्या बाबांची अनुयायी कुणी इथं बसलेले असतील तर त्यांनी जास्त मनाला लावून घेऊ नये. आणि मनाला लावून घेतलं तरी मला कळालं की त्या इथून कसं बाहेरून पळून जायचं गेटमधून. त्यामुळं ही फक्त त्या 5 बाबांची कविता. बुवा बाबांना चढलेली अध्यात्माची नशा आता उतरणार आहे. बुवा बाबांना चढलेली अध्यात्माची नशा आता उतरणार आहे, तुटणार आहे, तंद्री समाधी भंग पावणार आहे. कारण इथून पुढे आता फक्त जेलमध्ये सत्संग होणार आहे, आता फक्त जेलमध्ये सत्संग होणार आहे. अरे कितीही पांघरा राम, कितीही पांघरा राम, झाकून ठेवता येत नाही आतमधला असा राम. कितीही पांघरला राम तरी झाकून ठेवता येत नाही आतमधला असा राम. बापानंतर मुलालाही गादी चालवायची लय झाली घाई, आणि वारसा हक्कानेच गजाआड गेला नारायण साई, वारसा हक्कानेच गजाआड गेला नारायण साई. असले खोटे नाटे बाबा घराघरात आले आहेत, असले खोटे नाटे बाबा घराघरात आले आहेत, आणि खरे संत मात्र पुस्तकात मेले आहेत. खरे संत पुस्तकात मेले आहेत. अनुयायीच वागतात बकऱ्यांसारखे म्हणून त्यांचे बाबा कसाई झाले आहेत, म्हणून त्यांचे बाबा कसाई झाले आहेत. अजून पण आमच्या गावात अनुयायी शिल्लक आहेत. मी त्यांना म्हटलं अरे सगळे पाय तुटले तरी अजून लंगडी झाली नाही तुमच्या अध्यात्माची गोम, सगळे पाय तुटले तरी अजून लंगडी झाली नाही तुमच्या अध्यात्माची गोम. हरू आवाजात का होईना अजूनही भक्त म्हणतात हरिओम, अजूनही भक्त म्हणतात हरिओम. पंचकुलात ज्याने घेतले 36 जणांचे प्राण, पंचकुलात ज्याने घेतले 36 जणांचे प्राण, तो कसला राम आणि तो कसला रहीम. तो तर यांच्यामधला सगळ्यात मोठा लुच्चा होता, आणि 300 बलात्कार करूनही त्याचा डेरा कसकाय सच्चा होता, त्याचा डेरा कसकाय सच्चा होता. आणि याच्यामध्ये नुसते बाबा नाहीत बरं का, याच्यामध्ये फक्त बाबा नाहीयेत, बाया पण आहेत. तिच्या हातात नाचणाऱ्या भक्तांची चावी आहे, तिच्या हातात नाचणाऱ्या भक्तांची चावी आहे. राधे मां म्हणते मी रोमॅन्टिक देवी आहे. रोमॅन्टिक देव्यांनो, रोमॅन्टिक भक्तांनो, इथं नाचायचं काम नाही,
इथं नाचायचं काम नाही, या मातीवर आमच्या रक्ताचा थर आहे. हे राधे माच नाही, हे राधाईचं घर आहे, हे राधाईचं घर आहे, हे राधाईचं घर आहे. हे गल्ली गल्लीतले बाबा परवडले, पण मुंबई दिल्लीतले पंचवार्षिक बाबाला खत्री असतात. म्हणजे 18 वर्ष तुम्ही मतदान नाही ना अजून तुमचं. हे गल्ली गल्लीतले बाबा परवडले, पण मुंबई दिल्लीतले पंचवार्षिक बाबाला खत्री असतात. जेल मध्ये जाण्याआधीच ते मठ बदलण्याचा चमत्कार करून दाखवतात. संन्याशांना तिथे सत्तेचे साक्षात्कार होतात, आणि सामान्य माणसांच्या स्वप्नांवर 5-5 वर्ष बलात्कार होतात. 5-5 वर्ष बलात्कार होतात. डिजिटल अंगारा लावून आता गुंगारा द्यायचं काम नाही. डिजिटल अंगारा लावून आता गुंगारा द्यायचं काम नाही. तुमच्या सगळ्यांचे उंबरे ओलांडून जेल मध्ये गेले आहेत धुतलेले पाय. मग सोनू तुला आता बाबांवर भरोसा नाही काय? सोनू तुला आता बाबांवर भरोसा नाही काय? आणि आमच्या युथ पिढीला काय सांगतात माहिती का? चीनशी लढा. अरे चीनशी लढण्याआधी या प्रवृत्तीशी लढलं पाहिजे. चीनशी लढण्याआधी या प्रवृत्तीशी लढलं पाहिजे. मंगळावर जाण्याआधी माणसांना मठांमधून बाहेर काढलं पाहिजे. होऊन होऊन काय होईल? एखादी गोळी आपल्या आवाजाचा वेग घेईल. पण असलं नामस्मरणांचं मरण मरण्यापेक्षा हो द्या ना आपला पण दाभोळकर, हो द्या ना आपली पण गौरी लंकेश, हो द्या ना आपला पण दाभोळकर. खरं तर आपलं कवी संमेलन हे दाभोळकरांच्या आणि गौरी लंकेशच्या शोधाचं ऑपरेशन आहे. नारायणपुरी म्हणतो की बाहेर खूप दिवसापूर्वी एक हॅशटॅग होतो की कटप्पाने बाहुबली को क्यू मारा. अरे अख्खा देश माझा मुलगा त्याचा नातू कटप्पाने बाहुबली को क्यू मारा. कोणी म्हणे गायच्या पुढे के लिए मारा, इसलिए मारा, उसलिए. म्हणजे अख्ख्या देशाने हा 4 वर्ष प्रश्न विचारला बाहुबली 2 येईपर्यंत, कटप्पाने बाहुबली को क्यू मारा. पण एकानाही विचारलं नाही दाभोळकर को क्यू मारा, गौरी लंकेश को क्यू मारा, पानसरे को क्यू मारा, कलबुर्गी को क्यू मारा. मग आमच्या सगळ्या कविता या प्रश्नाचं उत्तर आहेत. नारायणपुरी 2 मिनिटं बोलल्यानंतर आपण इथलेच संदीप वाघोले ज्यांचे 2 कविता संग्रह प्रसिद्ध आहेत आणि महाराष्ट्रातील महत्त्वाचे पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत, याच मातील आळ्याचे कवी आहेत, ते कविता सादर करतील. तत्पूर्वी नारायणपुरी यांना काहीतरी स्टेटमेंट करायचं. पाळणा आहे, पाळणा, पाळणा ऐकलं आहे तरी तुम्ही, बरेचसे पाळणे ऐकले असतील. तर एक पाळणं मी तुम्हाला आता ऐकवतो, त्याचं नाव आहे प्रेमाचा पाळणा. ठीक आहे. पहिल्या दिवशी मोठ्या जोशात, पहिल्या दिवशी मोठ्या जोशात हळूच धरला तिचा मी हात. सँडलने केले गाल रंगीत कर बाबा प्रेम कर. आता टाळ्या जरा इकडून जास्त येतील. सँडलने केले गाल रंगीत कर बाबा प्रेम कर. तुमचा अनुभव आहे बरं का? दुसऱ्या दिवशी तिचा बाप. कोण कोण येत आहे, कोणाकोणाची एंट्री होती जरा पहा. दुसऱ्या दिवशी तिचा बाप असा डसला विषारी साप. दुसऱ्या दिवशी तिचा बाप असा डसला विषारी साप. काढून दिले हातात दात. जरा इकडून होऊ द्या टाळ्या. काढून दिले हातात दात कर बाबा प्रेम कर. तिसऱ्या दिवशी तिचा भाऊ. आता भाऊ म्हटल्यावर तुम्हाला माहित आहे पातारातला भाऊ पहिलवानच असतो. तिसऱ्या दिवशी तिचा भाऊ हाड काड माझी केली रमऊ. जसा पिसला जात्यात गहू, जसा पिसला जात्यात गहू कर बाबा प्रेम कर. जसा पिसला जात्यात गहू कर बाबा प्रेम कर. चौथ्या दिवशी तिच्या मैत्रिणी, मैत्रिणी सुद्धा. चौथ्या दिवशी तिच्या मैत्रिणी ज्यांच्यात बघायचा नजर रखुनी. चपलांचा हार गेल्या घालुनी, चपलांचा हार गेल्या घालुनी कर बाबा प्रेम कर. मुलाने फार सिरियस होऊ नका. जसं काय आपल्या बाबतीत घडलं असं वाटतंय की नाही तुम्हाला?
नाही ना असं काही एक एन्जॉय घ्या. चौथ्या त्या दिवशी घडलं तरी काय होणार, असलं घडलंच पाहिजे ना, घडलंच पाहिजे. पहा पूर्वी सर्व म्हणतात घडलं पाहिजे, कारण त्यांनी मगाशी सांगितले की ज्या वयात योग्य वयात योग्य गोष्टी केल्या पाहिजे. आणि मग चौथ्या दिवशी तिच्या मैत्रिणी ज्यांच्यात बघायचा नजर रुखुनी, चपलांचा हार गेल्या घालुनी तर बाबा प्रेम कर. पाचव्या दिवशी ऑफिसात वरात, आता कॉलेजमध्ये गेल्यावर काय साधी गोष्ट आहे. पाचव्या दिवशी ऑफिसात वरात प्राचार्यांनी घातली पेकाटात लात, दाखला माझा हा कोमला हातात, दाखला माझा कोमला हातात कर बाबा प्रेम कर, दाखला माझा कोमला हातात कर बाबा प्रेम कर. मुलांना फक्त एकाच गोष्टीची भीती वाटत असते, इकडं कॉलेजमध्ये काही होऊ द्या, फक्त घरी नाही का आलं पाहिजे. वा वा, आता मात्र काय आलं यांना, फक्त घरी नाही का आलं पाहिजे. आणि घरी का आल्यावर मग माहिती तुला गोष्ट कळाली माझ्या बापाला, त्यानं टांगला मला हुकाला. गोष्ट कळाली माझ्या बापाला, त्यानं टांगला मला हुकाला, खालून दिलं मिरची धुराला, खालून दिलं मिरची धुराला कर बाबा प्रेम कर, खालून दिलं मिरची धुराला कर बाबा प्रेम कर. आणि एवढं सगळं झाल्यावर तिला उपरती झाली. आता उपरती माहिती पश्चाताप थोडस. काल तिला झाली उपरती, गाठून म्हणे मला एकांती. काल तिला झाली उपरती, गाठून म्हणे मला एकांती, होशील करे माझा तू पती, होशील करे माझा तू पती कर बाबा प्रेम कर, होशील करे माझा तू पती कर बाबा प्रेम कर. तिला घातला साष्टांग दंडवत, तिला घातला साष्टांग दंडवत, म्हटलं प्रेमाचं उतरलं भूत. तिला घातला साष्टांग दंडवत, म्हटलं प्रेमाचं उतरलं भूत. कशास जाशी मीठ चोळत, कशास जाशी मीठ चोळत कर बाबा प्रेम कर, कशास जाशी मीठ चोळत. एवढ्या एकदा जोरात आवाज, मनपूर्वक धन्यवाद सर्वांना. आपण मला या ठिकाणी संधी दिली, आमचे मित्र वल्लभ शेटे सर, आमचे शिवांजलीचे सांसद माननीय चाळक सर या ठिकाणी उपस्थित झालेत, पुरुषोत्तम मामा असतील, सर्व मंडळींना मनपूर्वक धन्यवाद. ती म्हणाली चल मला नाही भीती वाटत कोल्ह्यांची, लाडग्यांची, पुतळ्यांची, अगदी वाघाची सुद्धा. मी म्हणालो अग ही जंगली स्वापद, मी म्हणालो अग ही जंगली स्वापद, हकारली तर जातात तरी, पण माणसातली जनावर त्यांना हकारता येत नाही आणि नाकारताही येत नाही. हे आपल्यातलं जनावर आपल्यातला आसाराम बाहेर येऊ नये यासाठी या कविता आहेत. बघा वामनदादा फार सुंदर म्हणतात, वामनदादा कर्डक, की तुझ्या माझ्या गावचे अंतर जरी आहे. समर्थ ग्रुप काय करतो, या कॉलेजमध्ये येऊन तुम्ही काय शिकलं पाहिजे त्याची ही एक गोष्ट आहे, की तुझ्या माझ्या गावचे अंतर जरी आहे, मी तुझा तू माझा खांदेकरी आहे, मी तुझा तू माझा खांदेकरी आहे. पाण्याची लाट तू, पाण्याची लाट मी, पाण्याची लाट तू, पाण्याची लाट मी, सांग अशा सागरी कुठली दरी आहे, मी तुझा तू माझा खांदेकरी आहे, मी तुझा तू माझा खांदेकरी आहे. आपण सगळे खांदेकरी असणारी माणसं आहोत, एकमेकांना सोबत घेऊन जाणारी माणसं आहोत. शेळके सरांनी हा जो डोलारा उभा केलेला आहे, हे जे वैभव उभं केलेलं आहे, याच्यामध्ये दिवसेंदिवस अशीच भर पडो, पण इथून जाताना एवढंच घेऊन जा की आपण काय करतो, कशासाठी करतो आणि कशासाठी केलं पाहिजे. वामनदादा याचं उत्तर देतात, सदाफुले मामा साठे सर मुकुंददादा. भिकारी हो दारी तुझ्या मी दान मागावे, भिकारी हो दारी तुझ्या मी
मुलांच्या चाकरीसाठी तुझे बलिदान मागावे. उपाशी जीव दे कोटी तयांची भूक भागावी. उपाशी जीव दे कोटी तयांची भूक भागावी. अशासाठी तुझ्याकडचे तुक्याचे ज्ञान मागावे. अशासाठी तुझ्याकडचे तुक्याचे ज्ञान मागावे. भूमी ही शिवरायाची, भूमी ही भीमरायाची, तुझ्या हाती आताली. भूमी ही शिवरायाची, भूमी ही भीमरायाची, तुझ्या हाती आताली. मलाही पेरणीसाठी जरा शेरान मागावे. मलाही पेरणीसाठी जरा शेरान मागावे. तुझी निष्ठा तुझे जीवन, तुझी श्रद्धा शिवावरची. तुझी निष्ठा तुझे जीवन, तुझी श्रद्धा भीमावरची. नसावी नाटकी वामन खरे बलिदान मागावे. खरे बलिदान मागावे. खरे बलिदान मागावे. आज गोफ आणि गळ्या गुंठा गुंठा जमीन विकून आज गोफ आली गळ्यात, पण एक प्लेट मातीचा वास हुंगायला उद्या रक्त येईल डोळ्यात. उद्या रक्त येईल डोळ्यात. इथल्या पोरांना टाळ्या कुठं वाजवत नारायण कळतय, कारण पुण्यातले पोरं आहेत ना, दुसऱ्या दिवशी टाळ्या वाजवतात. म्हणून काय झालं, आमच्या पुतण्या टाळ्या वाजवत होता. म्हणून काय झालं, काल कवी संमेलन लई भारी झालं. म्हणजे पुण्यात टाळी वाजवताना शेजाऱ्याला वाटतं की आपण जर आधी वाजवली तर शेजाऱ्या आपल्याला बावळट म्हणे ती काय. त्यामुळे ती इथपर्यंत हातातून त्यांचा असाच थांबतो. पण इथली पोर तशी नाहीत. तुम्हाला कुठं टाळ्या वाजवतात हे संत समजतं, आणि आम्हाला पण माहिती आहे टाळ्यांचे दोन प्रकार आहेत. एक हातानं वाजणाऱ्या टाळ्या, आणि दुसऱ्या अंतःकरणातून वाजवणाऱ्या टाळ्या. आणि ह्या कॉलेजच्या मुलांना दोन्ही प्रकारच्या टाळ्या वाजवता येतात, याचा आम्हाला अभिमान वाटतो. गुंठा गुंठा जमीन विकून आज गोफ आली गळ्यात, पण एक प्लेट मातीचा वास हुंगायला उद्या रक्त येईल डोळ्यात. काळ्या आईच्या तळतळीचा तो दागिना किती दिवस जाईल. काळ्या आईच्या तळतळीचा तो दागिना किती दिवस जाईल. अरे हाच सोन्याचा हार उद्या गळ्यातला फास होईल. उद्या गळ्यातला फास होईल. पुढचं वाक्य मी माझ्या आईमधून लिहिलं. माझी आई सांगते, भाऊ लाल 20 वर्षापूर्वी भाऊ आलते, तिने निबंधक कार्यालयात मला नेलं आणि मिसळ चारली आणि मला अंगठा घेतला. म्हणजे भावाविषयी किती भारी सांगते माझी आई, की अंगठा घेतला आणि मिसळ चारली. ही अभिमानाची गोष्ट भावांविषयी आईने माझी सांगते. म्हणून मी वाक्य लिहिलं, दुय्यम निबंधकाच्या कार्यालयात बहिणीचा हक्क सोड करून घेतला म्हणून मनातल्या मनात किती भयानक हसतो आपण. बहिणीचा हक्क सोड केला म्हणून मनातल्या मनात किती भयानक हसतो आपण. अरे बापाचा अंगठा मिळावा म्हणून कधी कधी आईचंही कुंकू पुसतो आपण. कधी कधी आईचंही कुंकू पुसतो आपण. जन्माच्या सातबाऱ्यावर बोजा चढला काय आणि उतरला काय. जन्माच्या सातबाऱ्यावर बोजा चढला काय आणि उतरला काय. जित्या माणसांच्या काळजातच बघा ना इथं किती फेरफार झालाय. जित्या माणसांच्या काळजातच बघा ना इथं किती फेरफार झालाय. आणि त्याच कागदाच्या तुकड्यांसाठी काळजाच्या तुकड्यांवर बघा ना इथं किती वेळा वार झालाय. नाळ तुटल्यानंतर पोटच्या लेकरांनीच मारावी आईच्या पोटावर लाट. तसंच चाललंय ना आज. वंशाच्या दिव्यांनीच बघा ना विजवून टाकली आहे वंशाची वात. अरे सेजसाठी पिळून पिळून आधी त्यांनी आपली दुप्ती गाय केली खाटी. सेजसाठी पिळून पिळून आधी त्यांनी आपली दुप्ती गाय केली खाटी. आणि हिरवा शालू हिसकावून लवासाच्या लुगड्यानं आता काय भरता आमची ओटी. लवासाच्या लुगड्यानं आता काय भरता आमची ओटी. अरे सप्रातून बंगल्यात आणलं म्हणजे काय. सेन सड्याचं पुनर्वसन केलं. मळालेलं अंग चकाचक कपड्यांनी झाकलं म्हणजे काय. अंतःकरणावर पडलेल्या सुरकुत्यांचं जागतिकीकरण केलं. ज्या दिवशी माझ्या गावाचं टाऊन झालं, अजून बेल्ल्याचं झालं नाही. ज्या दिवशी माझ्या गावाचं टाऊन झालं त्याच दिवशी बघा ना माणसाचं मार्केट किती डाऊन झालं. माणसाचं मार्केट किती डाऊन झालं. अजून पण आमची भूक आहे तशीच आहे, पण आमची भाकर बघा ना
कशी चकाचक मॉलमधल्या काचेमध्ये करपून गेली. मी मुलाला गाडीतून आणत होतो, मला पिझ्झा खायचा म्हटला, 400 रुपयाचा पिझ्झा घेऊन तू खाली आला. एक घास खाल्ल्यावर त्याला किंमत वाचल्यावर त्याला खाऊशीच वाटणार, म्हणून मी ती ओरडलेली की अजून पण आपली भूक आहे तशीच आहे, पण आपली भाकर बघा ना कशी चकाचक मॉलमधल्या काचेमध्ये करपून गेली. अरे आभाळा एवढी होती आपली तहान, ती सुद्धा एका बाटलीत झिरपून गेली. आता सायबर कॅफेत मांडीवर बसून चिमण्या पिल्लांनी आईला कसा मागायचा चुलीवरचा घास, सायबर कॅफेत मांडीवर बसून चिमण्या पिल्लांनी आईला कसा मागायचा चुलीवरचा घास. अत्तराच्या बाटली सांगाना भरून ठेवता येतो का मातीचा वास, अत्तराच्या बाटली सांगाना भरून ठेवता येतो का मातीचा वास. आता येऊ द्या कुणाचं पण राज्य, येऊ द्या कुणाचं पण राज्य, होऊ द्या कुणाची पण हवा, तुम्ही चंद्रावर जावा, तुम्ही मंगळावर जावा, तुम्ही पैशांचे पंख लावा, पण एक मात्र लक्षात ठेवा, पण एक मात्र लक्षात ठेवा, उंच उंच उडायला जशी शिकवते माती, उंच उंच उडायला जशी शिकवते माती, खोल खोल गाडायला पण तिला नसते कुणाची भीती, तिला नसते कुणाची भीती. म्हणून आता आम्ही जे बोललो, नारायण अजून जे बोलणार आहे ते कुणाला जर टोचलं ना त्यासाठी दोन ओळी असतात, घट्ट विनाव ऋतू नये कधीच. ह्या माझ्या 4 ओळींचा न्यूयॉर्क युनिव्हर्सिटीमध्ये अनुवाद झाला इंग्रजीमध्ये आणि मला तिथलं $68 बक्षीस मिळालं होतं 4 ओळींवर. त्या एवढ्या भारी नाही ओळी आपण कशा, घट्ट विनाव ऋतू नये कधीच, धागा धागा गुंफावा गुंतू नये कधीच, घट्ट विनावर ऋतू नये कधीच, धागा धागा गुंफावा गुंतू नये कधीच, असा धरावा हात जो सुटू नये कधीच, आणि एक नातं असं जे तुटू नये कधीच, तुटू नये कधीच. मुद्दाम शेळके साहेबांसाठी होत्या की आमचं निम्मं मटेरियल अजून शिल्लक आहे, ते पुढच्या वर्षी आम्ही वापरू किंवा इतर महाराष्ट्रातील चांगल्या कवींना आणा, पण कवींचा आणि कविसंमेलनाचा हात तुम्ही असाच घट्ट धरावा. जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, आपला आवाज जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी यूट्यूबला आपला आवाज टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.